Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण शरीराचे अवयव शिकूया. कान. कला काना का न. कान म्हणजे इयर. बोला माझ्या बरोबर. कान. कसं? कान. नाक. न लकाना ना. क. नाक म्हणजे नोज. बोला माझ्या बरोबर. नाक. कसं? नाक. डोळे. डला काना एक मात्रा डो. ळला मात्रा ळे. डोळे. डोळे म्हणजे आईज. बोला माझ्या बरोबर. डोळे. कसं? डोळे. डोकं. डला काना एक मात्रा डो. क. डोकं म्हणजे हेड. बोला माझ्या बरोबर. डोकं. कसं? डोकं. दात. दात. दला काना दा. त. दात म्हणजे टीथ. बोला माझ्या बरोबर. दात. कसं? दात. जीभ. जला दुसरी वेलांटी जी. भ. जीभ म्हणजे टंग. बोला माझ्या बरोबर. जीभ. कसं? जीभ. होठ. हला काना एक मात्रा हो. ठ. होठ म्हणजे लिप्स. बोला माझ्या बरोबर. होठ. कसं? होठ. हात. हला काना हा. थ. हात. हात म्हणजे हँड. बोला माझ्या बरोबर. हात. कसं? हात. बोट. बला काना एक मात्रा बो. ट. बोट म्हणजे फिंगर. बोला माझ्या बरोबर. बोट. कसं? बोट. अंगठा. अवर अनुस्वार अंग. ग. थला काना ठा. अंगठा. अंगठा म्हणजे थंब. बोला माझ्या बरोबर. अंगठा. अंगठा. कसं? अंगठा. पाय. पला काना पा. य. पाय म्हणजे लेग. बोला माझ्या बरोबर. पाय. कसं? पाय. पोट. पला काना एक मात्रा पो. ठ. पोट म्हणजे स्टमक. बोला माझ्या बरोबर. पोट. कसं? पोट. केस. केस. कला मात्रा के. स. केस म्हणजे हेअर. बोला माझ्या बरोबर. केस. कसं? केस. खांदा. खला काना खा. अनुस्वार खान. दला काना दा. खांदा म्हणजे शोल्डर. बोला माझ्या बरोबर. खांदा. कसं? खांदा. तर हे होते आपल्या शरीराचे अवयव.